यामध्ये दिलेलं आहे फर्स्ट क्वेश्चन, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, विथ रिस्पेक्ट टू एक्स, एक्सचे रिस्पेक्ट डिफरन्शिएट करायचं आहे. तर फर्स्ट न्यूमेरिकल दिलेलं आहे एक्स स्क्वेअर सॉरी एक्स क्यूब मायनस 2x मायनस 1 रेज टू 5, याला डिफरन्शिएट करायचं. तर बघा आता मेथड फर्स्ट, पहिली मेथड मी तुम्हाला दोन वेगवेगळ्या मेथडने याला डिफरन्शिएशन करता येतं. प्रत्येक एक्झाम्पल चेन रूल दोन वेगवेगळ्या मेथडने युटिलाइज केला जातो. तर फर्स्ट मेथड मी तुम्हाला सांगतो. समजा मी याला y ने ट्रीट केलं, लेट y इज इक्वल टू x रेज टू 3 मायनस 2x मायनस 1 रेज टू 5. तर यालाच आपण कन्सिडर करू y इज इक्वल टू u रेज टू 5 वेअर u इज इक्वल टू x क्यूब मायनस 2x मायनस 1. y इज फंक्शन ऑफ u आणि u कोणाच फंक्शन आहे x. देन dy बाय dx. आता आपल्याला dy बाय dx फाइंड करायचं असेल तर काय करतो आपण, dy बाय du आणि du बाय dx यांचा प्रॉडक्ट. मग आता इथं y इज इक्वल टू u रेज टू 5 या टोटल टर्मला मी u कन्सिडर केलं आणि याची पॉवर 5. and what is u is x cube minus 2x minus 1. मग मी y is equal to u raised to 5 याला मी डिफरन्शिएट करणार विथ रिस्पेक्ट टू u. y u चं फंक्शन आहे, सो dy by du, y चा u च्या रिस्पेक्ट डेरिव्हेटिव्ह d by du of u raised to 5. x चा x च्या रिस्पेक्ट डेरिव्हेटिव्ह काढतो त्या पद्धतीने u चा u च्या रिस्पेक्ट डेरिव्हेटिव्ह काय होईल 5u raised to 4. ओके, म्हणजेच dy बाय du ची व्हॅल्यू मिळाली 5 आणि u काय आहे तर x क्यूब मायनस 2x मायनस 1 रेज टू 4 dy बाय du. सिमिलरली u इज इक्वल टू x क्यूब मायनस 2x मायनस 1. पण मी आता काय करणार, डिफरन्शिएट u विथ रिस्पेक्ट टू x. u ला x च्या रिस्पेक्ट डिफरन्शिएशन, सो d by dx of u is equal to d by dx x च्या रिस्पेक्ट डेरिव्हेटिव्ह x क्यूब मायनस 2x मायनस 1 चा. तर काय होईल x क्यूब चा 3x स्क्वेअर मायनस 2x 2 तसाच x चा x च्या रिस्पेक्ट 1 आणि कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह 0, सो 3x स्क्वेअर मायनस 2 हा मिळाला du by dx. आणि बाय चेन रूल काय येते व्हॅल्यू dy by dx इज इक्वल टू dy by du इंटू du by dx. तर y चा x च्या रिस्पेक्ट डेरिव्हेटिव्ह मग काय येईल dy by du इज 5 इंटू x क्यूब मायनस 2x मायनस 1 रेज टू 4 इंटू du by dx इज 3x स्क्वेअर मायनस 2. This is the final answer dy by dx. ओके, आता बघा नेक्स्ट मेथड, सेकंड मेथडने हिच आन्सर कसं फाइंड करायचं ते आपण बघू. आता सेकंड मेथड मध्ये y इज इक्वल टू x क्यूब, लेट डायरेक्ट आपण जे कन्सिडर केलंय मायनस 2x मायनस 1 रेज टू 5 याला डायरेक्ट डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू x. y ला x च्या रिस्पेक्ट डायरेक्ट डिफरन्शिएशन करायचं. तर दोन्ही साइडला मी घेतो d by dx ऑफ y इज इक्वल टू d by dx ऑफ x क्यूब मायनस 2x मायनस 1 रेज टू 5. ओके, आता ही जी टोटल टर्म आहे त्याची पॉवर आहे 5. याचे एक्सपान्शन करणं डिफिकल्ट आहे, करायची गरज नाही. याला चेन रूलने कसं डिफरन्शिएट करायचं, तर ही टोटल टर्म ब्रॅकेट मधली याला कन्सिडर करायचं आहे, ट्रीट करायचं आहे x आणि याची पॉवर किती आहे 5. म्हणजे काय ट्रीट करायचं याला x रेज टू n आणि त्याचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा. मग x रेज टू n चा डेरिव्हेटिव्ह काय येतो तर n इंटू x रेज टू n मायनस 1. तर ही टोटल टर्मला x कन्सिडर करायचं आणि याची n पॉवर
म्हणजे काय येईल 5 इंटू एक्स क्यूब मायनस 2x मायनस 1 रेस टू 5 मायनस 1 n इंटू एक्स रेस टू n मायनस 1 इंटू त्या टर्मचा डेरिव्हेटिव्ह डी बाय डी एक्स ऑफ ज्याला आपण x कन्सिडर केलेलं होतं. x कोणाला कन्सिडर केलं होतं ब्रॅकेट मधल्या टर्मला त्याचा डेरिव्हेटिव्ह म्हणजेच एक्स क्यूब मायनस 2x मायनस 1 चा डेरिव्हेटिव्ह. ओके, तर हेच डिफरन्शिएशन आहे बाय चेन रूल. चेन रूल आपण इनडायरेक्ट डायरेक्ट युटिलायझेशन इथं आहे आणि हे युटिलायझेशन दोन वेगवेगळ्या फॉर्म मध्ये. तर काय होईल 5 इंटू एक्स क्यूब मायनस 2x मायनस 1 रेस टू 4 इंटू आता इथं या डिफरंट टर्म ज्या आहेत त्यांचं ॲडिशन सबट्रॅक्शन प्रत्येकाचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह. तर एक्स क्यूबचा डेरिव्हेटिव्ह x च्या रिस्पेक्ट येणार 3x स्क्वेअर मायनस 2 ॲज इट इज x चा x च्या रिस्पेक्ट 1 आणि 1 चा येणार 0. तर काय होईल मग 5 इंटू एक्स क्यूब मायनस 2x मायनस 1 रेस टू 4 इंटू 3x स्क्वेअर मायनस 2 इज द व्हॅल्यू ऑफ dy बाय dx. तर ही झाली सेकंड मेथड. तर सेकंड मेथड इज इझिएस्ट, अगदी इझी आहे. फक्त तिथं कुठलंच फंक्शन त्यामधून एस्केप नाही झालं पाहिजे. ईच अँड एव्हरी टर्मचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा. तर आपण या टर्मला x ट्रीट केलं होतं x रेस टू n या फॉर्म्युलाने त्याचा डेरिव्हेटिव्ह घेतला इनटू ज्याला x कन्सिडर केलं होतं त्याचा डेरिव्हेटिव्ह. मग याचा डेरिव्हेटिव्ह प्रत्येक टर्मचा ॲडिशन सबट्रॅक्शन आहे, सेपरेट डेरिव्हेटिव्हज घेतले. फायनल आन्सर इज सेम. ओके, तर जनरली बुकमध्ये सगळे एक्झाम्पल सॉल्व करण्यासाठी सेकंड मेथड मोर प्रेफरन्स दिला जातो. इट इज इझिली अँड इट रिक्वायर लेस कॅल्क्युलेशन. ओके, तर आपण सेकंड मेथडचं युटिलायझेशन करणार आहे. आता बघा नेक्स्ट एक्झाम्पलमध्ये तुम्ही कुठलीही मेथड युटिलाइज करू शकता, बट नेक्स्ट मेथड इझी आहे, रिक्वायर लेस कॅल्क्युलेशन. सेकंड एक्झाम्पलमध्ये दिले 2x रेस टू 3/2 मायनस 3x रेस टू 4/3 मायनस 5 रेस टू 5/2 याची पॉवर. याला आपण y ने ट्रीट करायचं. लेट y इज इक्वल टू 2x रेस टू 3/2 मायनस 3x रेस टू 4/3 मायनस 5 टोटल याची पॉवर 5/2. यालाच मी डायरेक्ट डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू x. y ला मी x च्या रिस्पेक्ट डायरेक्ट डिफरन्शिएट करतो. काय होईल dy बाय dx. d बाय dx ऑफ y इकडे येईल d बाय dx ऑफ 2x रेस टू 3/2 मायनस 3x रेस टू 4/3 मायनस 5 रेस टू 5/2. आता या सेकंड डायरेक्ट मेथडचं आपण युटिलायझेशन करणार आहे. मग याचाच डेरिव्हेटिव्ह घेताना युटिलाइज करणार आहे चेन रूल. मी तर त्याचं नाव लिहिलंच पाहिजे बाय चेन रूल. काय होईल ही जी टोटल ब्रॅकेट मधली टर्म याला x ट्रीट करायचं. मग x रेस टू n नुसार याचा डेरिव्हेटिव्ह काय होईल 5/2 इंटू 2x रेस टू 3/2 मायनस 3x रेस टू 4/3 मायनस 5 रेस टू 5/2 मायनस 1. ओके, n इंटू x रेस टू n मायनस 1 इंटू डेरिव्हेटिव्ह कोणाचा ज्याला आपण x ट्रीट केलेलं होतं म्हणजे 2x रेस टू 3/2 मायनस 3x रेस टू 4/3 मायनस 5 चा डेरिव्हेटिव्ह. ओके, बाय चेन रूल. मग हे 5/2 ॲज इट इज 2x रेस टू 3/2 मायनस 3x रेस टू 4/3 मायनस 5 रेस टू 5/2 मायनस 1 इज 3/2 इंटू आता इथं या डिफरंट फंक्शन्सचे ॲडिशन सबट्रॅक्शन प्रत्येकाचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह 2 ॲज इट इज x रेस टू 3/2 चा डेरिव्हेटिव्ह काय होईल 3/2 इंटू x रेस टू 3/2 मायनस 1 मायनस 3 ॲज इट इज x रेस टू 4/3 चा डेरिव्हेटिव्ह 4/3 इंटू x रेस टू 4/3 मायनस 1 मायनस 5 कॉन्स्टंट याचा डेरिव्हेटिव्ह 0. सो इट इज इक्वल टू 5/2 2x रेस टू 3/2 मायनस 3x रेस टू 4/3 मायनस 5 रेस टू 3/2 इंटू आता इथं 2 आणि 2 कॅन्सल होतील 3 x रेस टू 3/2 मायनस 1 हाफ मायनस 3 कॅन्सल होतील 4 x रेस टू 4 मायनस 3 1/3
या पद्धतीने दोघांमध्ये कॉमन कुठलीही टर्म येणार नाही. दिस इज द व्हॅल्यू ऑफ dy बाय dx. किंवा याला पुढे काही सिम्प्लिफिकेशन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. दिस इज द व्हॅल्यू ऑफ dy बाय dx. ओके, यातलंच थर्ड एक्झाम्पल, नेक्स्ट एक्झाम्पल आहे रूट एक्स स्क्वेअर प्लस 4x मायनस 7 याचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. मग काय करणार आपण याला, लेट y इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस 4x मायनस 7 देन डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू x. या y ला x च्या रिस्पेक्ट डिफरन्शिएट म्हणजे d बाय dx ऑफ y इज इक्वल टू d बाय dx ऑफ स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस 4x मायनस 7. आता याचं डिफरन्शिएशन बाय चेन रूल. चेन रूल नुसार काय होईल, कोणाच फॉर्म्युला वापरायचं, तर ही टोटल जी टर्म आहे त्याला x कन्सिडर केलं तर ही x टर्म कशात आहे, स्क्वेअर रूट मध्ये. तर रूट x चा डेरिव्हेटिव्हचा फॉर्म्युला, डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट x, तर रूट x चा डेरिव्हेटिव्ह येतो 1/2 रूट x. तर त्यानुसार या टोटल स्क्वेअर रूटच्या आतमधल्या टर्मला x ट्रीट केलं त्याचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट ओके एक्स स्क्वेअर प्लस 4x मायनस 7 इंटू ज्याला आपण ट्रीट केलेलं होतं x त्याचा डेरिव्हेटिव्ह म्हणजेच कोण, एक्स स्क्वेअर प्लस 4x मायनस 7 चा डेरिव्हेटिव्ह बाय चेन रूल नुसार 1/2 रूट एक्स स्क्वेअर प्लस 4x मायनस 7 ॲज इट इज. आता इथं डिफरंट फंक्शनचे ॲडिशन सबट्रॅक्शन आहे, प्रत्येकाचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह. एक्स स्क्वेअरचा 2 into x raised to 2 minus 1 2x plus 4 x चा x च्या रिस्पेक्ट 1 मायनस 7 कॉन्स्टंट त्याचा 0 काय येणार 2x plus 4. तर या दोघांमध्ये 2 कॉमन घेतले तर आतमध्ये राहील x plus 2 upon 2 root x square plus 4x minus 7 2 2 cancel. So x plus 2 upon root x square plus 4x minus 7. This is value of dy by dx. या पद्धतीने याचं डिफरन्शिएशन. ओके, बघा नेक्स्ट क्वेश्चन मध्ये काय दिले, 4 नंबर एक्झाम्पल, स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस 1 याला आपण y ट्रीट केलं स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस 1. but differentiate y with respect to x. y ला x च्या रिस्पेक्ट डिफरन्शिएट, so d by dx of y is equal to d by dx of square root of x square plus square root of x square plus 1. आता हे स्क्वेअर रूटच्या आतमध्ये असणारी टोटल टर्म याला मी x कन्सिडर करणार. म्हणजे कोणती टर्म, तर x स्क्वेअर प्लस रूट x स्क्वेअर प्लस 1 याला काय कन्सिडर करू आपण, x. तर ही x टर्म कशात आहे, स्क्वेअर रूट मध्ये. मग कोणता फॉर्म्युला वापरायचा, रूट ऑफ x चा डेरिव्हेटिव्ह. ओके, तर त्यानुसार काय होईल, मी इथे लिहितो बाय चेन रूल. चेन रूल नुसार याचं डिफरन्शिएशन. तर रूट ऑफ x याचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स स्क्वेअर प्लस स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस 1 इंटू डी बाय डी एक्स ऑफ ज्याला आपण एक्स कन्सिडर केलं होतं, तर एक्स स्क्वेअर प्लस रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 याचा डेरिव्हेटिव्ह. ओके, आता इथं दोन टर्मची ॲडिशन, दोघांचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स स्क्वेअर प्लस रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 इंटू डी बाय डी एक्स ऑफ x square plus d by dx of root x square plus 1. तर इथं बाय डेरिव्हेटिव्ह ऑफ सम दोन टर्मची ॲडिशन होती. ते लिहिलं नाही लिहिलं तरी चालेल, ते रूल्स ऑलरेडी तुमचे 11th स्टँडर्ड मध्ये झाले. 1/2 रूट एक्स स्क्वेअर प्लस रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 इंटू एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह येणार 2x प्लस परत इथं स्क्वेअर रूट आहे आणि आतमध्ये टर्म, तर याला परत काय ट्रीट करायचं, स्क्वेअर रूट ऑफ
एक्स. तर या टर्मला एक्स कन्सिडर केला आपण. मग याचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. तर स्क्वेअर रूट मध्ये ती टर्म आहे. तर काय होईल, रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह फॉर्म्युल्यानुसार 1/2 रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 इंटू फक्त त्यालाच मल्टिप्लाय काय असणार डी बाय डी एक्स ऑफ आतल्या टर्मचा डेरिव्हेटिव्ह ज्याला आपण एक्स कन्सिडर केलेलं होतं एक्स स्क्वेअर प्लस 1 चा डेरिव्हेटिव्ह. ओके, त्याच टर्मला स्क्वेअर रूटचा डेरिव्हेटिव्ह आहे 1/2 रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 इंटू आतल्या टर्मचा डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स स्क्वेअर प्लस रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 इंटू 2x प्लस 1/2 रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 इंटू यालाच मल्टिप्लाय. आता दोन टर्मचे ॲडिशन सेपरेट डेरिव्हेटिव्ह एक्स स्क्वेअरचा 2x 1 चा 0. मग इथला मल्टिप्लाय 2 डिवाइडचा 2 कॅन्सल होईल. तर आता याचं सिम्प्लिफिकेशन आहे काय होईल त्याची व्हॅल्यू बघा dy बाय dx इज इक्वल टू 1/2 रूट एक्स स्क्वेअर प्लस रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 इंटू 2x प्लस इथं काय राहणार वरती x अपॉन रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस 1. मग याने क्रॉस मल्टिप्लाय 1/2 रूट एक्स स्क्वेअर प्लस रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 इंटू 2x रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 प्लस x अपॉन रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 क्रॉस मल्टिप्लाय केला x x दोघांमध्ये आहे कॉमन घेतला तर काय होईल x इन द ब्रॅकेट 2 रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 अपॉन 2 ही स्क्वेअर रूट मध्ये ही पण स्क्वेअर रूट मध्ये टर्म आहे दोघांना एकत्र घेऊ शकतो किंवा सेपरेट ठेवलं तरी हरकत नाही. स्क्वेअर रूट मध्ये एक्स स्क्वेअर प्लस 1 इंटू एक्स स्क्वेअर प्लस रूट एक्स स्क्वेअर प्लस 1 या फॉर्म मध्ये ठेवलं तरी चालेल. ओके, या फॉर्म मध्ये हाच झाला dy बाय dx. पुढे सिम्प्लिफिकेशन करायचं आहे थोडंफार होत असेल करू शकता. आता बघा नेक्स्ट क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे न्यूमेरिकल 5 मध्ये 3/5 आणि क्यूब रूट आहे 2x क्यूब 2x स्क्वेअर सॉरी 2x स्क्वेअर minus 7x minus 5 raised to 5. आता यालाच मी y critical y is equal to 3/5 आणि क्यूब रूट ऑफ 2x स्क्वेअर minus 7x minus 5 raised to 5. आता तुम्हाला फंक्शन किती कॉम्प्लिकेटेड फॉर्म मध्ये दिलेला असेल पण तुम्ही कन्सेप्ट बेसिक जो आहे तो लक्षात ठेवायचा. तर 3/5 कॉन्स्टंट ॲज इट इज साइडला 1 क्यूब रूट म्हणजेच पॉवर किती 1/3 आणि या ब्रॅकेटची पॉवर परत आहे 5. तर काय होईल 2x स्क्वेअर minus 7x minus 5 याची 1/3 आणि 5 यांचं मल्टिप्लिकेशन किती येतं 5/3 पॉवर. तर हा झाला y. आता 3/5 कॉन्स्टंट ॲज इट इज राहील यालाच मी डिफरन्शिएट y with respect to x. y ला x च्या रिस्पेक्ट डिफरन्शिएट करू काय होईल d by dx of y is equal to d by dx of 3/5 1/2x square minus 7x minus 5 raised to 5/3. ओके, बाय चेन रूल यानुसार आपण डिफरन्शिएशन करणार आहे. तर राईट साइडला 3/5 ॲज इट इज राहतील कॉन्स्टंट आहे डेरिव्हेटिव्हच्या बाहेर इंटू डी बाय dx ऑफ 1/2x स्क्वेअर minus 7x minus 5 raised to 5/3 हा dy by dx. लक्षात ठेवा कॉन्स्टंट इंटू व्हेरिएबल असेल तर कॉन्स्टंट टर्म डेरिव्हेटिव्हच्या बाहेर घ्यायचे आणि व्हेरिएबलचा डेरिव्हेटिव्ह
फक्त कॉन्स्टंट असेल, व्हेरिएबल जर तिथं नसेल, ओनली 5 असेल, ओनली -1 असेल, तर त्याचा डेरिव्हेटिव्ह डायरेक्ट घ्यायला लागतो आणि इट्स डेरिव्हेटिव्ह इज 0. आता इथं कॉन्स्टंट इंटू व्हेरिएबल होता, कॉन्स्टंट टर्म बाहेर घेतली बाय चेन रूल नुसार याचं डिफरन्शिएशन काही ते आपण बघणार आहे. बघा आता ही टोटल टर्म जी आहे ब्रॅकेटच्या आतमध्ये असणारी, याला कन्सिडर केलं x, तर काय होईल 1/x⁴n. ओके, 1/x⁴n. कॅपिटल X वाटल्यास आपण याला म्हणू शकतो. तर 1/x⁴n चा डेरिव्हेटिव्हचा फॉर्म्युला वापरायला लागेल. n इज 5/3. तर काय होईल मग 3/5 as it is into derivative of 1/x⁴n. काय येतो -n. So -5/3 upon x⁴n + 1 2x² -7x -5/3 + 1 into d/dx. चेन रूल नुसार ज्याला आपण x ट्रीट केलं होतं त्याचा डेरिव्हेटिव्ह म्हणजे 2x² -7x -5 चा डेरिव्हेटिव्ह. ओके, 1/x⁴n या फॉर्म्युल्याने. आता काय होणार आहे 3/5 ॲज इट इज, याला -5/3, तर 3 3 5 5 कॅन्सल, काय राहणार आहे -1 अपॉन 2x² -7x -5/3 + 1 8/3 इंटू, आता इथं या डिफरंट फंक्शनची ॲडिशन सबट्रॅक्शन आहे बाय डेरिव्हेटिव्ह ऑफ सम अँड डिफरन्स. टू कॉन्स्टंट ॲज इट इज, x² चा डेरिव्हेटिव्ह 2x -7 ॲज इट इज, x चा x च्या रिस्पेक्ट डेरिव्हेटिव्ह 1 आणि कॉन्स्टंट 5 याचा डेरिव्हेटिव्ह 0. तर काय होईल मायनस साइन आहे, आतल्या टर्मचे साइन चेंज होतील, -4x आणि -7 तर 7 4x आणि डिवाइडला काय येणार आता 2x² -7x -5/3. हेच त्याचं फायनल आन्सर. ओके, तर ही आहे dy/dx ची व्हॅल्यू. या पद्धतीने याचं डिफरन्शिएशन. तर व्यवस्थित लक्ष द्या, 3/5 क्यूब रूट मध्ये ही टर्म होती. क्यूब रूट म्हणजेच त्या टर्मची 1/3 पॉवर आणि त्याची पॉवर ऑलरेडी 5 दिलेली. 5 × 1/3 इज 5/3. तर हे रूट निघून गेलं. मग 3/5 साईडला लिहिले, याला डिफरन्शिएट केलं दोन्ही साईड, तर 3/5 कॉन्स्टंट डेरिव्हेटिव्हच्या बाहेर आणि याला 1/x⁴n त्या फॉर्म्युल्याने डिफरन्शिएट केलं. 1/x⁴n चा डेरिव्हेटिव्ह n -n/x⁴n + 1 इंटू ज्याला x कन्सिडर केलंय त्याचा डेरिव्हेटिव्ह. हे -5/3 आणि 3/5 3 3 डिवाइडचे 5 5 मल्टिप्लाय डिवाइडचे कॅन्सल, -1 राहील, मायनसने आतले साइन चेंज होतात. 7 4x डिवाइडला 2x² -7x -5/8/3. बघा आता नेक्स्ट यातलं 6 नंबर एक्झाम्पल आहे. काय दिलेलं बघा, तर √3x - 5 -1/√3x - 5 याला डिफरन्शिएट करायचं. तर याला आपण स्प्लिट केलं, y इज इक्वल टू √3x - 5 -1 अपॉन √3x - 5/5. आता याचं डायरेक्ट आपण डिफरन्शिएशन घेऊ शकतो किंवा याला सिम्प्लिफिकेशन करून घेतलं तरी चालेल आणि क्वोशंट रूल अप्लाय करू शकतो. तर सध्या आहे त्या स्टेजमध्ये मी ठेवलं. डायरेक्ट मी याला डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू x, काय होईल dy/dx इज इक्वल टू dy/dx ऑफ स्क्वेअर रूट ऑफ 3x - 5 -1/√3x - 5/5. मग आता याचं डिफरन्शिएशन घ्यायचं आहे बाय चेन रूल. ब्रॅकेटच्या आतमध्ये असणारे टोटल टर्म याला आपण x कन्सिडर केलं, या टोटल टर्मला x कन्सिडर केलं, x⁴n चा फॉर्म्युला, यानंतर याला डिफरन्शिएशन. तर काय होईल dy/dx इज इक्वल टू x⁴n 5 × √3x - 5
minus 1 upon root 3x minus 5 raised to 5 minus 1 into डेरिव्हेटिव्ह ऑफ ज्याला आपण x कन्सिडर केलं होतं त्याचा डेरिव्हेटिव्ह तर रूट 3x minus 5 minus 1 upon root 3x minus 5 याचा डेरिव्हेटिव्ह बाय चेन रूलनुसार डिफरन्शिएशन काय होईल 5 into root 3x minus 5 minus 1 upon root 3x minus 5 raised to 4 into दोन टर्मचं सबस्ट्रॅक्शन दोघांचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह dy dx of root 3x minus 5 minus dy dx of 1 upon root 3x minus 5 याचा डेरिव्हेटिव्ह बाय डेरिव्हेटिव्ह ऑफ डिफरन्स सम और डिफरन्स मग आता यालाच 5 into root 3x minus 5 minus 1 upon root 3x minus 5 as it is raised to 4 इथं ही जी टर्म आहे 3x minus 5 कशात आहे स्क्वेअर रूट मध्ये या टर्मला चेन रूल नुसारच डिफरन्शिएशन करायचं परत चेन रूलचं युटिलायझेशन तर या टोटल टर्मला आपण स्क्वेअर रूटच्या आतमध्ये असणाऱ्या x कन्सिडर केलं तर रूट x चा डेरिव्हेटिव्हचा फॉर्म्युला तर तुम्हाला माहिती आहे रूट x चा डेरिव्हेटिव्ह काय येतो काय तो रूट x चा डेरिव्हेटिव्ह 1 upon 2 root x तर 2 root 3x minus 5 into डेरिव्हेटिव्ह कोणाचा येणार त्या टर्मचा 3x minus 5 ज्याला आपण x कन्सिडर केलेलं होतं मायनस आता इथं 1 upon स्क्वेअर रूट मध्ये ही टर्म आहे स्क्वेअर रूट मध्ये आहे म्हणजे त्या टर्मची पॉवर आहे 1/2 तर कोणता फॉर्म्युला इथं 1 upon x raised to n चा मग या 3x minus 5 ची 1/2 पॉवर आहे या 3x minus 5 टर्मला x ट्रीट केलं तर 1 upon x raised to n या फॉर्म्युल्यानुसार त्याचा डेरिव्हेटिव्ह होईल -1/2 n upon x raised to n plus 1 3x minus 5 raised to 1/2 plus 1 आणि इंटू डेरिव्हेटिव्ह त्या x चा म्हणजेच कोणाचा 3x minus 5 चा डेरिव्हेटिव्ह ओके या पद्धतीने त्याचा डेरिव्हेटिव्ह बघा आता dy by dx ची व्हॅल्यू 5 into root 3x minus 5 minus 1 upon root 3x minus 5 raised to 4 into 1 upon 2 root 3x minus 5 into या दोन टर्मचं सबट्रॅक्शन सेपरेट डेरिव्हेटिव्ह 3 x चा 1 minus 5 चा 0 मायनस मायनस प्लस होईल आता 1 upon 2 3x minus 5 raised to 1/2 plus 1 3/2 3x minus 5 raised to 3/2 into या दोन टर्मचा सेपरेट डेरिव्हेटिव्ह 3 into 1 minus 0 ओके तर हेच येणार 5 into root 3x minus 5 1 upon root 3x minus 5 raised to 4 into 3 upon 2 root 3x minus 5 plus 3 upon 2 3x minus 5 raised to 3/2 याला लिहू शकतो 3x minus 5 आणि root 3x minus 5 या फॉर्ममध्ये 1/2 आणि 1 3/2 दोघांमध्ये 3 upon 2 root ही टर्म कॉमन निघेल तर 5 into root 3x minus 5 minus 1 upon root 3x minus 5 जर सिम्प्लिफिकेशन करता येत असेल तरच करा नसेल तर एकदा डेरिव्हेटिव्ह घेतला टोटल मार्क्स तुम्हाला मिळालेले आहेत dy dx टर्म एकदा निघून गेली टोटल मार्क्स मिळाले त्याला सिंपल जेवढं सिम्प्लिफिकेशन जमतंय तिथपर्यंत तुम्ही परफॉर्म करा तर काय येईल बघा dy by dx ची व्हॅल्यू 5 root 3x minus 5 minus 1 upon root 3x minus 5 raised to 4 into 3 upon 2 root 3x minus 5 कॉमन घेतले आपण दोघांमध्ये तर 1 plus 1 upon 3x minus 5 ही टर्म राहणार क्रॉस मल्टिप्लाय केलं आता इथं 5 into 3 15 upon 2 15 upon 2 into root 3x minus 5 into root 3x minus 5 minus 1 upon root 3x minus 5 raised to 4 into याला सिम्प्लिफिकेशन होईल 3x minus 5 plus 1 upon 3x minus 5 minus 5 plus 1 minus 4 3x minus 4 so 15 into 3x minus 4 upon
minus 5 आणि 3x minus 5. So 3x minus 5 raised to 3 by 2 and into root 3x minus 5 minus 1 upon root 3x minus 5 raised to 4. तर यालाही सिम्प्लिफिकेशन होईल. इथपर्यंत आपण हे ठेवलं. दिस इज द व्हॅल्यू ऑफ dy by dx. हे त्याचं फायनल आन्सर. ओके, तर नेक्स्ट क्वेश्चन आणि त्यातले न्यूमेरिकल्स आपण नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये करू. ओके, थँक्यू. तुम्ही याची प्रॅक्टिस करा. चेन रूल इम्पॉर्टंट आहे आणि त्यावरती बेस असणारे न्यूमेरिकल्स.